नमस्ते. त्याचं कुळथाचं पीठ कसं बनवायचं आणि ते भाजायचे कसे, चक्कीमध्ये दळायला कसे द्यायचे ते आता मी दाखवते. मी कुळथाचं पीठ बनवते, म्हणजे पिठलं बनवण्यासाठी. आणि कुळीथ आहे ना असे भाजून घ्यायचे चांगले. हे भाजून घेतले आहेत बघा, हे भाजलेले आहेत. म्हणजे भाजताना आहे ना चांगले फुगतात आणि कटकटकन आवाज येतो आणि वास पण चांगला येतो भाजल्यावर. तर ते भाजून झाले ना, मग मी तुम्हाला थंड करून त्याच्या पुढचं मी कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे असे चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे कसा कटकट आवाज येतो. हे कुळीथ आहे, मी आता भाजून तुम्हाला दाखवले आणि आता थंड करून ठेवले. आणि आता ते मी तुम्हाला थोडे थोडे मिक्सरला लावून दाखवते. म्हणजे कसं माहिती आहे मिक्सरला का लावायचे, म्हणजे जी वरची साल असते ना ती थोडी कमी होते. म्हणजे वरची साल काढायची आहे. आणि मिक्सरला लावताना पण तुम्हाला आता थोडं दाखवते मी. आता किती उशीर म्हणजे किती मिक्सरला लावायचं कसं ते आता तुम्हाला मी दाखवते. आता हे फक्त मी आहे ना बटन दोनदाच फिरवणार थोडा थोडा, ते फक्त लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे एवढंच दळायचं आहे, म्हणजे त्याची आहे ना साल काढायची वरची फक्त. हे बघा असे दोन बटनामध्ये आहे ना असे थोडेसे म्हणजे असे बारीक होतात थोडे. म्हणजे त्याचे आपण आता घोळून आहे ना गावच्या सारखे मी तुम्हाला दाखवते. म्हणजे वरची थोडी साल काढून टाकायची. हे असे मी आता सगळे करून घेते तुम्हाला दाखवते. हे मिक्सरला लावून घेतले आहे. खाली दोन बटन सर्कल करायचं आणि मग असे ते बारीक होतात. म्हणजे जास्त बारीक केलं ना तर त्याचं पीठ होऊन जाईल. म्हणजे आपल्याला कसं थोडंसं त्याचं साल काढून टाकायचं आहे. आता मी तुम्हाला आहे ना हे आता कसे असं त्याची साल काढायची सुपात घेऊन ते मी तुम्हाला दाखवते. हे सूप आहे आणि मी आता हे सुपामध्ये तुम्हाला ते पाकडून दाखवते. म्हणजे थोडीशी त्याची आपली साल काढून टाकायची. म्हणजे आपण असेच पण दळू शकता, पण पीठ कसं काळं होतं, थोडं काळं येतं म्हणून. साल आहे ना ही बघा, ही त्याची ही साल आहे ना त्याच्यामुळे पीठ कसं काळं होतं. म्हणून हे आपण आहे ना जरा म्हणजे सोपी जरा मेहनत करायची थोडी घ्यायची. म्हणजे पीठ कसं आपल्याला छान म्हणजे चांगलं दिसतो पीठ आणि गोरा येतो. आता असंच आहे ना थोडं थोडं पाकडत आहे ना, आता त्याचं साल आहे ना पूर्ण अशी बाहेर काढायची. म्हणजे त्याची काही कणी जात नाही बाहेर. हे बघा कणी अशी राहते साईडला. म्हणजे पूर्ण जरा असं हलवून झालं ना, म्हणजे बाहेर साल नाही काढायची आहे. आता सगळं असं पाकडून झालं ना, मग असं हात फिरवायचा तुपामध्ये आणि असं जरा घोलून घ्यायचं, असं घोळायचं. याला बोलतात घोळतात. असं घोळून झालं ना मग जी जाडी जाडी साल असते ना ती अशी पुढे येते. ही बघा ही आता जाडी जाडी साल आहे ना, ही बघा आता कशी येईल. ही बघा ही अशी जाडी जाडी साल ही अशी पुढे येते, त्याची टाकायची काढून. आणि काळी साल आहे ना ती सगळी बाहेर अशी जाते. आता हे मी असं सगळं करून घेणार आणि चक्कीमध्ये दळायला देणार. आता दळायला देताना मी तुम्हाला दाखवते कसं दळायला द्यायचं आणि त्याच्यामध्ये काय टाकायचं ते. अशी खोलून आहे ना अशी सालं जरा अशी जाडी असली तर पुढे येतात आणि ती माशी आपण बाहेर काढायची. आता एवढ्याशा कुळथाची आहे ना, आता हे किती छान दिसतंय बघा. तशी एवढी साल आहे ना, ही बघा हा कचरा म्हणून त्याची साल फक्त बाहेर येते अशी. आणि ही साल जर आपण अख्खे कुळीथ दळायला टाकले ना, मग ही साळी पण म्हणजे त्याच्यामुळे पीठ कसं काळं दिसतो. म्हणून हे असं साफ करायचं जरा मिक्सरला लावून. आता मी असे सगळे पाकडून घेते आणि तुम्हाला पिशवीत भरून आहे ना त्याच्यामध्ये काय टाकायचं कसं दळायला द्यायचं ते तुम्हाला सांगते. कारण मी आता हे चक्कीवर दळायला देणार आहे पिशवीतून. म्हणजे साल असली ना वरती तर ते आपण फुकून आहे ना त्याची जाते पुढे पण. हे कुळीथ मी मिक्सरला लावून साफ केले आहे हे बघा. आणि ही ना त्याची साल निघाली एवढी. हे सगळं कचरा आहे ना हे घाण हे म्हणजे अशी साल निघते.
म्हणजे कोण असं भरडून असे देत नाही, म्हणजे याला आपण कसं भरडून बोलतात तसे भरडून आहे ना असे कोण देत नाही, कारण त्यांना असा त्रास होतो ना, कारण गोळायला वगैरे त्यांना येत नाही, पाकडायला येत नाही असं. म्हणून मी तुम्हाला आता हा असं चांगला व्हिडिओ दाखवला. आणि असं 1 किलो आपण पोळी दळून आणली ना तर पाऊसभर आहे ना त्याचं पिठलं करता येतो अचानक. आता हे मी आता ना चक्कीवर देणार आहे दळायला, पण त्याच्या आधी आहे ना हे जिरं घेतलं आहे. आता थोडंसं आहे ना आपण अंदाजाने आपलं थोडंसं जिरं टाकायचं. आता 1 किलो म्हणजे 1.5 किलो मी कुळीत आणले, ते साफ करून वगैरे हे कचरा काढून आहे ना, आता ते आपण 1 किलो चक्कीवाल्याला बोलायचं आणि असं जिरं टाकायचं थोडंसं त्याच्यामध्ये. जिरं टाकल्यामुळे काय होतं, कुळीदाचं पीठ आहे ना म्हणजे खराब नाही होत पण चांगलं राहतो. त्याचं मिक्स करून आता पिशवीमध्ये ही प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, ही बंदवाली आहे. आता ह्याच्यामध्ये ना टाकून ते आता मी चक्कीवर दळायला देणार पीठ. आता काही तुम्हाला पीठ दाखवायची गरज नाही, म्हणजे आता तुम्हाला माहिती पडलं आहे की कसे दळायला द्यायचे, काय करायचं ते. तरी पण मी तुम्हाला आहे ना दळून आणते. आताच आमच्या घराच्या जवळच चक्की आहे, त्यांच्याकडून आता दळून आणते आणि तुम्हाला ह्याचं पीठ दाखवते. ही चक्कीवर दळायला दिले होते कुळीत भाजून आणि ते मिक्सरला भरडून आहे ना भरडा काढून त्याची थोडी सालं काढून हे मी दळायला दिलेलं चक्कीमध्ये. ते आता हे असं दळून आणलं आहे. पीठ बघा छान दिसतं. आणि दळायला देताना थोडंसं त्याच्यामध्ये जिरा टाकला होता, ते मस्त छान म्हणजे चांगलं सफेद जरा पिवळं दिसतं आहे. साळ असते ना त्याच्यामध्ये तर थोडं जरा काळपट दिसलं असतं. आणि आता असं डब्यामध्ये भरून आहे ना जाम ढाकण मारून ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये आहे ना आपला वेगळा चमचाच ठेवायचा कायमचा. पाण्याचे हात, ओले हात नाही लावायचे, म्हणजे ते पीठ आहे ना भरपूर दिवस टिकतो चांगलं. त्याच्या डब्यात भरलं पीठ आहे बघा. आणि त्याच्यामध्ये आहे ना असा स्पेशल चमचा ठेवायचा. तो चमच्यानं जेव्हा आपण डबा खोलणार पिठासाठी तेव्हाच तो चमचा असं घ्यायचा आणि आपल्याला किती चमचे पीठ पाहिजे ते असं घ्यायचं चमच्याने मोजून. असे 2 चमचे घेतले तर 2 पेले पिठी होणार. अशा डब्यामध्ये कायमचा फिक्स चमचा ठेवायचा आणि डबा एकदम मस्त बंद करून त्यात पाणी नाही जायला द्यायचं आणि हात ओले नाही घालायचे. आणि असं सुका डबा मस्त भरून ठेवायचा. आपलं कुळदाचं पीठ तयार आहे. असं तुम्ही पण बनवा.